Hello, welcome student. And in the previous lectures, we have just started discussions of the practice set, solving some problem in the practice set 2.3. तर पहिल्या लेक्चर मध्ये आपण काय केलेलं आहे, प्रॅक्टिस सेट 2.3 मधून काही 5 क्वेश्चन सॉल्व्ह केले आहेत. तर राहिलेले जे काही रिमेनिंग 6, 7, 8 and 9th क्वेश्चन्स आहेत ते आपण आजच्या लेक्चर मध्ये सॉल्व्ह करणार आहे. दिस इज द प्रॅक्टिस सेट 2.3, दॅट इज लेक्चर नंबर 2. तर पहिला क्वेश्चनचा आहे सिम्प्लिफाय करायचा. सिम्प्लिफाय करणं म्हणजे या ठिकाणी काय केलं, ऍडिशन करायचं आहे, मल्टिप्लिकेशन करायचं आहे, डिव्हिजन करायचं किंवा कुठलेही ऑपरेशन ऑन दी सर्ड्स या कंटेंट वर आधारित आपण काही क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व्ह करायचं. सिम्प्लिफाय द फर्स्ट क्वेश्चन आपण या ठिकाणी घ्यायचं, दॅट इज 5√3 प्लस 8√3. या ठिकाणी दोन्ही जागी √3 आहे म्हणजे आपण √3 कॉमन घेऊ शकतो आणि राहिलेला टर्म 5 प्लस 8√3, दॅट इज 13√3. दिस इज द आन्सर. दिस इज द आन्सर ऑफ फर्स्ट क्वेश्चन, दॅट इज 13√3. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय आहे, दॅट इज 9√5 मायनस 4√5 आणि लास्ट वन प्लस 25 प्लस √125. आपल्याला काय करायचं, दोन जागी जे काही रॅडिकल्स आहेत दोन्ही रॅडिकल्स हे सेम आहेत आणि थर्ड रॅडिकल्स देखील त्याला सेम करायचा म्हणजे 5 ला डिवाइड करायचा. 5 ने डिवाइड केल्यानंतर काय येईल या ठिकाणी, म्हणजे आपण परत एक स्टेप वाढवायचा आहे, -4√5 प्लस √ दॅट इज 25 इंटू 5 असेल तर तो काय असणार आहे, दॅट इज 125. देन 9√5 मायनस 4√5 प्लस 25 चा स्क्वेअर रूट काय असणार आहे, 25 चा स्क्वेअर रूट इज 5√5. म्हणजे प्रत्येकाचे रॅडिकल सेम आहे, त्याचबरोबर ऑर्डर सेम आहे, म्हणजे आपण काय करू शकतो, ऑपरेशन करू शकतो. म्हणजे ऑपरेशन करणार म्हणजे 9 प्लस प्रत्येक जे काही कॉमन टर्म्स आहे या ठिकाणी पहिल्यांदा कॉमन घ्यायचं, त्यानंतर रिमेनिंग टर्म्स आर ऍडेड ऑर सबट्रॅक्ट. म्हणजे √5 हा प्रत्येक टर्म मध्ये √5 कसा आहे, कॉमन आहे, त्यामुळे काय केलं, कॉमन घेतलाय. त्यानंतर काय आहे, 9 minus 4 plus 5, 9 minus 4 plus 5, 9 minus 4 is 5 plus 5 is 10√5. This is the answer of second questions. याचा आन्सर आपण काढलेला आहे, त्याचं देखील काढलं. आता या काढायचं. जेव्हा क्वेश्चन 3 आपण बघतो, प्रत्येकाचे रॅडिकल्स हे डिफरंटच आहे. प्रत्येकाचे रॅडिकल्स जर डिफरंट असतील तर आपण प्रॉब्लेम मध्ये फसू शकतो. ठीक आहे, असा जर प्रॉब्लेम येत असेल तर काय करायचं, आपल्याला एक छोटासा ट्रिक मी या ठिकाणी सांगतो. म्हणजे ज्या नंबरचा रॅडिकल्स एकदम लहान आहे तो आपण ट्रीट करायचा आणि त्याला आपण काय करायचं, इट इज ओरिजिनल असं समजून घ्यायचं. ओरिजिनल हा असेल तर त्याला 3 ने डिवाइड करायचं आणि याला देखील 3 ने डिवाइड करायचं. आपण या ठिकाणी साइडला करून घेतो. 48 डिवाइड बाय 3 अँड दिस इज 6, म्हणजे 16 हा एक परफेक्ट स्क्वेअर नंबर आला. पहिल्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. दुसऱ्याचा प्रॉब्लेम काय आहे, 27 डिवाइड बाय 3 केला तसं 3 1 3 3 9 जा 27, म्हणजे दोन्ही देखील परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे, म्हणजे फॅक्टर आपल्याला भेटलेला आहे. तर क्वेश्चन नंबर 2 आपल्याला माहिती आहे. क्वेश्चन नंबर 2 काय आहे, सॉरी 3, दॅट इज 48 मायनस √27 मायनस √3. √3 आपल्याला काय करायचं, परमनंट ठेवायचा. देन 7 इंटू √16 इंटू 3 मायनस दॅट इज 9 इंटू 3. हा फॅक्टर्स आहे, आपण फॅक्टर पाडतोय. कशासाठी, कारण प्रत्येकाचे रॅडिकल सेम असेल तर आपण त्या रॅडिकलचा जे काही स्क्वेअर रूट आहे तो स्क्वेअर रूट टोटली काय करू शकतो, कॉमन काढण्यासाठी. हा स्क्वेअर रूट ऑफ 16 अँड स्क्वेअर रूट ऑफ 9 इज दॅट इज 4√3. 7 इंटू 4 म्हणजे हा स्क्वेअर रूट जे काय आहे 16 चा 4 असणार आहे, मायनस दॅट इज 3√3 मायनस √3. या ठिकाणी 7 4 जा 32, इज 28√3 नॉट 32, 28√3 मायनस 3√3 मायनस √3. काय करायचं या ठिकाणी, प्रत्येक टर्म मध्ये मायनस √3 काय आहे, कॉमन आहे, त्यामुळे मी काय करतो, √3 कॉमन घेतो. दॅट इज 28 मायनस 3 मायनस 1 इंटू √3. 28 minus 4 is 24, that is 24√3. This is the answer of this questions. समजतंय. त्यानंतर हा देखील त्याच पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचा. जे हे अशा पद्धतीचे प्रॉब्लेम आपण ऑलरेडी सॉल्व्ह केलेला आहे. म्हणजे काय या ठिकाणी, आय वांट टू रब द दिस प्रॉब्लेम हियर. अँड या ठिकाणी आपण काय केलेलं आहे की दिलेला काय प्रॉब्लेम आहे, दॅट इज √7 दिलेला आहे. ओके, मायनस 3/5 इंटू √7 दिलेला आहे. त्याचबरोबर प्लस 2 इंटू
7 या ठिकाणी दिलेलं आहे. तर असं दिलं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, हे जे काही 5 आहे या 5 ला प्रत्येक टर्मशी मल्टिप्लाय अँड डिवाइड करावं लागेल. मल्टिप्लाय अँड डिवाइड केल्यानंतर या ठिकाणी काय येईल, 5 डिवाइड बाय 5 रूट 7 येईल, मायनस 3 डिवाइड बाय रूट 3 डिवाइड बाय 5 रूट 7 येईल, प्लस या ठिकाणी 10 डिवाइड बाय 5 इंटू रूट 7. या ठिकाणी काय केलेलं आहे, मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय 5 काय केलं या ठिकाणी मल्टिप्लाय केलं आहे. म्हणजे प्रत्येकाचं जे काही डिनॉमिनेटर आहे सेम आपल्याला दिसतंय. म्हणजे आपण काय करू शकतो, डिनॉमिनेटर कॉमन घेऊ शकतो. ठीक आहे. तर डिनॉमिनेटर कॉमन घेण्यासाठी आपण काय करायचं, न्यूमरेटरचं जे काही प्रोसेस आहे ते आपण करू शकतो. दॅट इज -3 प्लस 10 डिवाइड बाय 5 इंटू जे काही कॉमन टर्म आहे तो कॉमन टर्म या ठिकाणी मी कॉमन घेतो, दॅट इज 7. त्यानंतर जे काय आहे या ठिकाणी, दिस इज दी 15 मायनस 2. ओके, या ठिकाणी मायनस केलाय. प्लस 10 मायनस 3 इज अ प्लस 7, प्लस 7 प्लस 5 इज अ 12. 12 डिवाइड बाय 5 इंटू रूट 7. दिस इज दी आवर फायनल आन्सर ऑफ दॅट क्वेश्चन. हे क्वेश्चन देखील या ठिकाणी सॉल्व झालेलं आहे. त्यानंतर मल्टिप्लाय अँड राईट इन द सिम्पलेस्ट फॉर्म. Multiply and write in the simplest form. This is the question number 7 from the practice set 2.3. जितकं आपलं झालं तितकं काय करतो मी रब करून घेतो, बिकॉज वी वॉन्ट टू मोर क्वेश्चन टू सॉल्व द प्रॉब्लेम. मल्टिप्लाय अँड राईट द सिम्पलेस्ट फॉर्म. पहिला क्वेश्चन काय आहे, 3 रूट 12 इंटू 18. काय करायचं, स्क्वेअर रूट काय करायचं, कॉमन घेऊ शकतो आणि स्क्वेअर रूट मधील प्रत्येक टर्म काय करायचं, मल्टिप्लाय करायचं. देन 3 इंटू स्क्वेअर रूट ऑफ 12 इंटू 18. 6 carry 9, that is 4, 12 1 12, 12 plus is 216. 3 into root 2 is 216. 216, I think this is the square of 14 चा स्क्वेअर काय असणार, 14 into 14. It is 14 म्हणजे काय, 3 into 14. This is 42. म्हणजे सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. काय केलेलं आहे या ठिकाणी मी तुम्हाला इझिली एक्सप्लेन करतो की या 12 म्हणजे स्क्वेअर रूट मध्ये असणारा प्रत्येक नंबर काय केलेला या ठिकाणी मल्टिप्लाय करून घेतलेला आहे आणि हा 3 आहे तसा आहे. जेव्हा या दोन नंबर्स मल्टिप्लाय करून घेतल्यानंतर 216 आला. 216 इज द परफेक्ट स्क्वेअर ऑफ 14. म्हणून मी काय केलं, स्क्वेअर रूट मध्ये जर 216 असेल तर स्क्वेअर रूटच्या बाहेर काय असणार आहे, 14 असणार आहे. 14 into 3 इज 42. हा क्वेश्चन आपण सॉल्व केला. त्यानंतर सेकंड क्वेश्चन काय आहे या ठिकाणी, सेकंड क्वेश्चन 3 रूट 12 इंटू 7 रूट 15 इंटू 7 रूट 15. 3 रूट 12 इंटू 7 रूट 15. हे काय करायचं, जे काही स्क्वेअर रूट मध्ये आहे त्या स्क्वेअर रूट मध्ये प्रत्येक टर्मची मल्टिप्लिकेशन आणि रिमेनिंग टर्मची देखील या ठिकाणी मल्टिप्लिकेशन करायचं. ठीक आहे. 12 इंटू 15. 15 इंटू 12 या ठिकाणी मल्टिप्लाय करतो म्हणजे this is 15 and this is 12 into 15 carry 3. 12 15 to the 15 to the 30, 0 carry 3, 15 on the 15 plus 18 180. This is 21 into under root 180. What is the value of 180 ला काय करायचं, आपण कुठल्या नंबरने जर असे डिवाइड केलं तर येणारी जी व्हॅल्यू आहे एक परफेक्ट स्क्वेअर नंबर असणार आहे. परफेक्ट स्क्वेअर नंबर म्हणजे काय या ठिकाणी 2 into 90, सॉरी 2 into 90 या ठिकाणी नाहीये, 20 into 9 करून बघायचं. ठीक आहे. 20 into 9, 9 into 20 परफेक्ट स्क्वेअर नंबर. दिस इज द 21 under root 20 into 9. 9 is a perfect square number and square root of the 9 is 3 into 3, that is under root 20. This is the 63 root 20. This is the final answer of the question 2 from the question number 7 from the practice set 2.3. त्यानंतर रिमेनिंग क्वेश्चन नंबर 3 या ठिकाणी सॉल्व करतोय. We will use this question to solve in the question number 3. That is 3 root 8 into root 5. The question number 3. 3 root 8 into root 5. अशा पद्धतीचे क्वेश्चन सॉल्व करण्यासाठी आपल्याला काय करायला, परत जे काय प्रोसेस आपण प्रत्येक पॉइंट मध्ये केलं तेच या ठिकाणी देखील करायचं आहे. 3 into 40
40 हा कुठल्या नंबरचा परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे का? 9 हा फॅक्टर असू शकतो का? 9 ने डिवाइड करून बघायचं, येऊ शकत नाही. 4 ने डिवाइड होऊ शकतो, दॅट इज 3 into 4 into 10 आणि 4 हा परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे आणि स्क्वेअर हा आहे कशाचा? 2 चा, म्हणजे that is 6 root 10. It is the final answer of this question number 3 from the question number 7 of the practice set 2.3. हा क्वेश्चन या ठिकाणी इथपर्यंत आपण सॉल्व्ह केला. क्वेश्चन नंबर 8 आणि क्वेश्चन नंबर 9 या दोन क्वेश्चन आपण राहिलेले आहेत, पटकन सॉल्व्ह करायचे आणि या ठिकाणी आपण थांबायचे आहे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 8, डिवाइड अँड सिम्पलेस्ट फॉर्म. डिवाइड अँड राईट इन द सिम्पलेस्ट फॉर्म म्हणजे काय करायचं? या ठिकाणी डिवायडेशन करून घ्यायचं. डिवाइड करणं एकदम सिंपल आहे आपल्यासाठी. ठीक आहे. या ठिकाणी जर स्क्वेअर रूट मध्ये दिलेलं आहे 98 डिवाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ 2, म्हणजे स्क्वेअर रूट का असं कॉमन घेऊ शकतो, म्हणजे मी अशा पद्धतीने लिहू शकतो 98 डिवाइड बाय 2. 2 1 2 2 4 जा 9 कॅरी 1 2 4 जा 9, देन 2 9 जा 18, दॅट इज अंडर रूट 49. म्हणजे ह्याचा सिम्पलेस्ट फॉर्म म्हणजे अंडर रूट 49 असेल तर 49 इज द परफेक्ट स्क्वेअर नंबर ऑफ द 9. सॉल्व्ह झालं. क्वेश्चन नंबर 2 काय म्हणतोय बघूया. क्वेश्चन नंबर 2 आहे. दिस इज क्वेश्चन नंबर 2. देन 125 डिवाइड बाय 50, रूट ऑफ 125 डिवाइड बाय रूट ऑफ 50. ओके. देन याला देखील आपण काय करू शकतो? सॉल्व्ह करू शकतो. सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? अगोदर दिस इज दी पहिल्यांदा याला काय देखील परफेक्ट स्क्वेअर नंबरनं ईच ऑर्डरला काय करावं लागेल? आपल्याला पहिल्यांदा काहीतरी व्हॅल्यू बाहेर काढावं लागेल. देन दिस इज दी 25 into 5. एम राईट? मी जे करतोय ते बरोबर आहे का? ऑलवेज इंटू 25 into 2. 25 into 5 is 125. 25 into 2 is 50. 25 is the perfect square number which will be taken outside from the square root. Then this is the 5 root 5 divided by 5 root 2. Then ह्याचे जर डिवायडेशन करायचं असेल तर 5 root 5 divided by 5 root 2 असेल तर 5 5 gets cancel, root 5 divided by ओके, किंवा अंडर रूट 5 divided by. हा क्वेश्चन सॉल्व्ह झाला. क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय दिलेलं आहे? या ठिकाणी काय विचारलेलं आहे? रूट 54 डिवायडेड बाय अंडर रूट 27. काय करायचं? डायरेक्टली डिव्हिजन करायचं, कॉमन स्क्वेअर रूट घेऊन 54 डिवाइडेड बाय 27. 27 1 जा 27, 27 2 जा 54 and this is final answer is under root 2. The final answer is under root 2. Then next one is 310. Square root of 310 divided by square root of 310 divided by square root of 5. काय करायचं? कॉमन स्क्वेअर रूट घ्यायचा. या ठिकाणी 310 न्यूमरेटरला ठेवायचा, 5 डिनॉमिनेटरला ठेवायचा आणि काय करायचं? डिवाइड करून घ्यायचं. कारण की ज्या नंबर्सला ती युनिट पोझिशनला जर 0 and 5 असेल तर त्याला 5 न कम्प्लिटली डिवाइड करू शकतो. 5 1 5 5 6 जा 30. ओके, कॅरी 1 5 2 जा 80, 5 2 जा 10, that is 62 and 4 1 4 4. ओके, दिस इज our final answer. त्यानंतर रॅशनलायझेशन वरून एक छोटासा काही क्वेश्चन या ठिकाणी दिलेला आहे, ते देखील प्रॉब्लेम आपण या ठिकाणी सॉल्व्ह करून घ्यायचा. क्वेश्चन नंबर 1 फ्रॉम द क्वेश्चन 9 ऑफ द प्रॅक्टिस सेट 2.3. क्वेश्चन नंबर 1 काय दिलेला आहे? डिनॉमिनेटर रॅशनलाइज करा म्हणते की डिनॉमिनेटरला जी काही व्हॅल्यू असणार आहे ते रॅशनल व्हॅल्यू आल्या तर न्यूमरेटरची काय घेणं देणं नाही आपल्याला. ठीक आहे, या डिनॉमिनेटरला आपण काय करायचं आहे? रॅशनलाइज करायचं. म्हणजे डिनॉमिनेटरला येणारी व्हॅल्यू ही रॅशनल व्हॅल्यू असायला पाहिजे, दॅट इज 5. अशा पद्धतीने असेल तर आपण काय करू शकतो? जे काही डिनॉमिनेटरला असणारी व्हॅल्यू आहे ते जर क्यूब रूट मध्ये असेल आणि त्याचबरोबर इरॅशनल नंबर असेल तर त्याला आपण काय करायचं? त्याच नंबरनी मल्टिप्लाय अँड डिवाइड करून घ्यायचं. म्हणजे रूट 5 ॲज वेल ॲज रूट 5.
म्हणजे न्यूमरेटरला 3√5 इंटू डिनॉमिनेटरला काय असणार √5 म्हणजे सॉरी ओनली 5. जर हा ओनली 5 जर येत असेल म्हणजे हा एक रॅशनल नंबर आहे. आणि विचारले काय रॅशनलाइज डिनॉमिनेटर म्हणजे डिनॉमिनेटर रॅशनलाइज करायचा आहे. डिनॉमिनेटरचा कुठलाही टर्म असू दे कुठलेही नंबर असू दे हे रॅशनलाइज नंबर असता कामा असायला पाहिजे हे असं सांगितलेलं आहे विचारलेलं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 काय म्हणते 1/√14. ओके 1/√14 इज इक्वल टू काय आपल्याला काय करायचं परत √14 डिवायडेड बाय √14 काय करायचं मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय √14. असे केल्यानंतर काय होणार आहे या ठिकाणी √14 कॅन्सल होणार आहे. दॅट इज ऍट द न्यूमरेटर √14 येईल आणि डिनॉमिनेटर काय येईल ओनली 14. म्हणजे डिनॉमिनेटरची जी काही नंबर आहे इट इज ऑलवेज रॅशनल नंबर म्हणजे रॅशनलाइज द डिनॉमिनेटर या ठिकाणी आपण सक्सेसफुली केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन 5 डिवाइड बाय √7 5 डिवाइड बाय √7 या ठिकाणी दिलेला आहे. 5 डिवाइड बाय √7 असेल तर जे काही डिनॉमिनेटर आहे ते इरॅशनल नंबर असेल सर्ड्स असेल तर त्याला आपण काय करायचं आहे त्याच नंबरने मल्टिप्लाय अँड डिवाइड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने डिवाइड केल्यानंतर जे काही व्हॅल्यू येणार आहे न्यूमरेटरला काहीही व्हॅल्यू घेणं देणं नाही पण डिनॉमिनेटर हा रॅशनल नंबर येणं गरजेचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 आहे व्हेरी फास्ट होत आहे कारण की आपण प्रत्येक प्रॉब्लेमॅटिकली सॉल्व्ह केलेलं आहे आणि ही बेसिक गोष्टी आहेत. एकदा प्रोसिजर समजली की आपण करतोय काय त्यावर आपण काही करू शकतो. त्यानंतर 6 डिवायडेड बाय 9√3 याला अजून थोडासा सिम्प्लिफाय जर करायचं असेल तर याला 3 ने डिवाइड करून बघूया. ठीक आहे 3 2 जा 6 and 3 3 जा 9 म्हणजे जे काही आपलं क्वेश्चन न्यू क्वेश्चन तयार झालं दॅट इज 2 डिवाइड बाय 3√3. या ठिकाणी आपण काय करू शकतो पूर्ण डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करायची गरज आहे का नाहीये कारण की हा व्हॅल्यू जे काय 3 असेल तर ओनली जर 3 असेल तर हा रॅशनल नंबर आहे पण 3√3 हा रॅशनल नंबर नाही म्हणजे आपण आपलं काटा फक्त आणि फक्त √3 आहे. या √3 ला काहीतरी करून एक पर्टिक्युलर रॅशनल नंबर आणायचा आहे आणि दोन रॅशनल नंबरचा मल्टिप्लिकेशन इज ऑलवेज रॅशनल नंबर. म्हणजे या ठिकाणी मी काय करतो मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय √3 ऑफ द गिवन नंबर. न्यूमरेटरला जे काही व्हॅल्यू असणार आहे दॅट इज 2√3 आणि डिनॉमिनेटरला 3 इंटू काय असणार आहे 3 म्हणजे 2√3 डिवाइडेड बाय 9 म्हणजे 9 हे एक रॅशनल नंबर आहे आणि आपण सक्सेसफुली रॅशनलाइज द डिनॉमिनेटर सक्सेसफुली आपण काय केलं रॅशनल नंबर तयार केलेला आहे. त्यानंतर लास्ट क्वेश्चन फ्रॉम द प्रॅक्टिस सेट 2.3 11 डिवायडेड बाय √3 11 डिवाइडेड बाय √3 म्हणजे 11 डिवाइड बाय जर √3 असेल तर याला आपण काय करू शकतो डिनॉमिनेटरला एक स्क्वेअर रूट आहे आणि हा इरॅशनल नंबर आहे याला रॅशनल नंबर मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय द डिनॉमिनेटर व्हॅल्यू म्हणजे काय करणार या ठिकाणी √3 डिवाइडेड बाय √3 मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय √3. सेम प्रोसिजर आहे. आपण 5-5 प्रॉब्लेम साठी जर एकच प्रोसिजर वापरत असेल तर 5 वेळा एकाच पॉइंटचं रिवाइज करतो म्हणजे आपण 5 वेळा ऍट अ टाइम प्रॅक्टिस करतो. √3 इंटू √3 इज 3. ओके अशा पद्धतीने आपण प्रॅक्टिस सेट 2.3 आणि सर्ड्स या ठिकाणी संपवलेला आहे. इन द नेक्स्ट लेक्चर आपण बायनॉमियल क्वाड्रॅटिक ऑफ द सर्ड्स या काही गोष्टी डिस्कशन करणार आहे आणि या ठिकाणी आपण काय करूया थांबूया.